बहिरेवाडी जिथं सुपुत्र ऋषिकेश जोंधळे यांना अखेरचा निरोप देण्यात येतोय. शहीद ऋषिकेश जोंधळे अमर रहेच्या घोषणांनी सगळा परिसर सध्या दुमून निघालाय. शहीद ऋषिकेश जोंधळे यांना अखेरचा निरोप देण्यात येतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातल्या बहिरेवाडीचे ऋषिकेश हे सुपुत्र आहेत. दिवाळीच्याच दिवसात या केवळ कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण राज्यावरच दुःखाचा डोंगर कोसळला. सीमेवर पाकिस्तानशी लढताना ऋषिकेश जोंधळे यांना वीरमरण आलं. लष्करी इतमामात त्यांच्यावर सध्या अंत्यसंस्कार केले जात आहेत. गावात रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून बहिरेवाडीत ग्रामस्थांनी आपल्या शहीद सुपुत्राच्या पार्थिवाचं दर्शनही घेतलं. शहीद ऋषिकेश जोंधळे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. त्यांना अखेरचा निरोप देण्यात येतोय. अलोट गर्दी जमलेली आहे. बहिरेवाडीतील ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. अश्रू अनावर झालेले आहे सर्वांनाच. ऐन दिवाळीच्या दिवसात महाराष्ट्रानं खरं तर दोन सुपुत्र गमावलेले आहेत. शहीद ऋषिकेश जोंधळे यांच्यावर सध्या अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. आज सकाळीच ऋषिकेश जोंधळे यांचं पार्थिव बहिरेवाडीत दाखल झालं. पार्थिव घरी दाखल झाल्यावर त्यांच्या वडिलांना दुःखावेगानं त्यांची शुद्ध आरपली. नातेवाईकांनी ऋषिकेश यांच्या वडिलांना सावरलं. सध्या ऋषिकेश जोंधळे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातल्या बहिरेवाडीचे सुपुत्र आहेत ऋषिकेश जोंधळे. अश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप देण्यात येतोय. लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातात. भारतीय सैन्य दलाची मानवंदना. तर दुसरीकडे महाराष्ट्रानं आज दोन सुपुत्र गमावलेले आहेत. पुन्हा एकदा जाऊयात. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, दिवाळीचा दिवस आहे, गावातही कोणीच दिवाळी साजरी केलेली नाही, सध्या काय वातावरण आहे? लष्कराच्या वतीनं अखेरची सलामी दिली जात आहे. 19 ऋषिकेशच्या पार्थिवाला मुखाग्नी देण्यात आलेली आहे आणि ऋषिकेश आपल्याला म्हणता येईल. पण आपण पाहतो की ऋषिकेश बद्दल एक वेगळ्याच भावना गावकऱ्यांच्या आहेत, त्या लोकांच्या आहेत. कारण ऋषिकेश अशा प्रकारे जाईल असं लोकांना वाटलेलं नसतं. कारण गेल्या 2 वर्षापासून सैनिकी
सैनिक म्हणून भारत मातेचं रक्षण करत होता पाकिस्तानची दोन हात करत असताना त्याला वीरमरण आलेलं आहे. आता पाचही कुटुंबाची दृश्य कुटुंबाचे प्रत्येक जण हातात झालेला आहे कारण एकुलता एक असणार हा ऋषिकेश आज निघून गेलेला आहे आनंदाला आहे. खर जर त्याला दुसरं प्रोफेशन निवड अशा प्रकारचा सल्ला त्याला दिलेला होता पण ऋषिकेशला देशाबद्दल असणारा अभिमान स्वाभिमान यामुळे ऋषिकेश म्हणाला की मी एकदा दोन प्रयत्न करतो आणि मला माहिती आहे मला खात्री आहे की माझं सिलेक्शन होईल आणि शिपाई म्हणून ऋषिकेश रुजू झाला आणि थेट त्याची पोस्टिंग झाली ती जम्मूमध्ये. त्या ठिकाणी सेवा बजावत असताना वीरमरण आलेला आहे. ऊन वारा वादळ असताना त्या ठिकाणी आपण पाहतो की ऋषिकेश डोळ्यात तेल घालून भारत मातेचं रक्षण करत होता पण अखेर त्याला वीरमरण आलेलं आहे. ऋषिकेश पंचक्रोशीतून ऋषिकेश्वर भारत देशावर प्रेम करणारे सैनिकावर प्रेम करणारे सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. पण ऋषिकेशच्या कुटुंबियावर गावावर कोल्हापूर जिल्ह्यावर महाराष्ट्रावर मोठा आघात झाला असं आपल्याला म्हणता येईल कारण रक्षणासाठी आपला जवान महाराष्ट्राशी पडलेला आहे याचा बदला भारत सरकारने घ्यायला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जाते. महाराष्ट्राकडे आज भाऊबीज आहे आणि ऋषिकेशची बहीण आज अगदी हताशपणे आपला भाऊ गेला आपण काही करू शकलो नाही याची व्यथा तिच्या मनामध्ये आहे कारण आज कुठेतरी भाऊला ओवाळ येईल अशा प्रकारची भावना तिची होती. पण आता हे दृश्य आपण बघतोय की कल्याणी कशा प्रकारे स्वतः त्या ठिकाणी बसलेली आहे तिला काहीही सुचलं नाही कारण पाच दिवसापूर्वी ती बोलली होती स्वतःच्या दादाशी पण नंतर मात्र या ठिकाणी शहीद ऋषिकेश जोंधळे अमर रहे अशा घोषणा सातत्यानं देण्यात येत आहेत आणि ऋषिकेश जोंधळे यांना मुखाग्नी देण्यात आलेला आहे. धन्यवाद प्रताप आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अभिमान वाटत असताना